कृपा देवाची होणार ती कुठे होणार? नरिमन पॉइंट माहितीये तुला? हा मुंबईचं. हा, तिथं यशवंतराव चव्हाण सेंटर आहे, मेन ऑडिटोरियम तिथं होणार आहे. हा, कधी? अरे 28 जानेवारी रात्री 7:45 वाजता होणार आहे. हा, तेव्हा तर काला घोडा फेस्टिवल आहे. हा, काला घोडा फेस्टिवल आहे, पण त्यांचं या वर्षी 25वा वर्ष आहे. हा. तिथं आपल्याला परफॉर्म करायचा मान मिळणार आहे. हा. हा, अरे म्हणजे नाटक आहे का? नाटक आहे नाटक. वा, मग तिकीट किती आहे? म्हणजे तिकीट नाहीये, फुकट आहे. यायचं आणि नाटकाचा आनंद घ्यायचा. हा, फक्त रजिस्टर करावं लागेल. कॅप्शन मध्ये लिंक दिलेली असेल, तिथं रजिस्ट्रेशन करायचं. करतो. हा, आपण नाटकाचं नाव काय? संगीत बिबट्याच्या. आज माऊलीचं दर्शन झालं ग बया, आज माऊलीचं दर्शन झालं ग बया.